वेलकम टू खारू ताई चॅनल. ह्या व्हिडिओमध्ये आपण अकाउंटिंग स्टँडर्ड्स आणि IFRS म्हणजे काय हे बघणार आहोत आणि थोडेफार अकाउंटिंग स्टँडर्ड्स बघणार आहोत. अकाउंटिंग स्टँडर्ड्स प्रोव्हाइड द फ्रेमवर्क अँड नॉर्म्स टू बी फॉलोड इन अकाउंटिंग so that the financial statements of different enterprises become comparable. अकाउंटिंग स्टँडर्ड्समध्ये असे फ्रेमवर्क किंवा असे नॉर्म्स म्हणजेच काय असे रूल्स फॉलो केले जातात जेणेकरून फायनान्शियल स्टेटमेंट्स वेगवेगळ्या कंपनीचे सुद्धा कंपेअर केले जाऊ शकतात. म्हणजे स्टँडर्डायझेशन सगळ्यांनी सेम रूल्स फॉलो केल्यामुळे ते कंपॅरेबल बनतात. सगळ्यांनी एकसारखे रेकॉर्डिंग केल्यामुळे ते कंपॅरेबल बनतात. It is necessary to standardize the accounting principles to ensure consistency, comparability, adequacy and reliability of financial reporting. स्टँडर्डाइज केल्याने काय होतं? फायनान्शियल रिपोर्टिंग कन्सिस्टंट होतात, कंपॅरेबल होतात, ॲडिक्वेसी अँड रिलायबिलिटी म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवता येतं असे फायनान्शियल रिपोर्टिंग बनतात जर सगळ्यांनी एकसारखे अकाउंटिंग केलं तर. Accounting standards. In the words of Kohler, accounting standards are code of conduct imposed by customs, laws and professional bodies for the benefit of public accountants and accountants generally. Code of conduct accounting standards एक सेट ऑफ रूल आहे, कोड ऑफ कंडक्ट आहे जे कस्टम्स म्हणजे करत आले आहोत असे करत आले, कुठे लिहिलं नाही पण असंच करत आले आहोत आपण आधीपासून, त्याला कस्टम्स म्हणतो. लॉज म्हणजे असं कुठे स्टँडर्ड लॉमध्ये लिहिलं असेल किंवा प्रोफेशनल बॉडीज असेच करत आले आहेत तर ते असतात अकाउंटिंग स्टँडर्ड्स. एक स्टँडर्डायझेशन झालेलं असतं ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. Thus, accounting standards are written policy documents issued by the expert accounting body or by government or regulatory body covering the aspect of. पहिली गोष्ट काय, हे एक रिटन पॉलिसी डॉक्युमेंट आहे जे जनरली कोण इश्यू करतं? एखादी एक्सपर्ट अकाउंटिंग बॉडी आहे. आपले अकाउंटिंग स्टँडर्ड्स ICAIने इश्यू केलेत, गव्हर्मेंटने आहे. ते गव्हर्मेंटचे टॅक्स ICDS टॅक्सचे स्टँडर्ड्स पण आहेत आणि अदर रेग्युलेटरी बॉडीचे पण काही वेगळे स्टँडर्ड्स अकाउंटिंगचे स्टँडर्ड्स असू शकतात. तर त्यांनी होतं काय, अशा रिटर्न पॉलिसी डॉक्युमेंट्समुळे मध्ये ते काय काय कवर करतात? द ॲस्पेक्ट्स ऑफ रेकग्निशन, मेजरमेंट, ट्रीटमेंट, प्रेझेंटेशन अँड डिस्क्लोजर. म्हणजे एखादं ट्रान्झॅक्शन कसं रेकग्नाईज करायचं, केव्हा रेकग्नाईज करायचं, किती व्हॅल्यूला रेकग्नाईज करायची, त्याला कशी ट्रीटमेंट द्यायची, त्याला कसं प्रेझेंट करायचं आणि त्याला डिस्क्लोज करायचं कसं करायचं, हे सगळं त्या स्टँडर्डमध्ये दिलेलं असतं. रिटर्न पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये दिलं असतं, त्या स्टँडर्डमध्ये सांगितलं असतं. नीड फॉर अकाउंटिंग स्टँडर्ड्स. अकाउंटिंग स्टँडर्ड्स का गरजेचं आहे, का रिक्वायर्ड आहे? टू प्रमोट बेटर अंडरस्टँडिंग ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट्स. त्यांनी अंडरस्टँडिंग वाढते फायनान्शियल स्टेटमेंट्सची. टू हेल्प अकाउंटंट्स टू फॉलो युनिफॉर्म प्रोसिजर्स अँड प्रॅक्टिसेस. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करायला लागलं तर काहीच फायदा होणार नाही, कुणालाच काय कळणार नाही आणि काहीच कम्पेअर करता येणार नाही. तर अकाउंटंटला हेल्प होते युनिफॉर्म प्रोसिजर्स अँड प्रॅक्टिसेस फॉलो करण्यामध्ये. To facilitate meaningful comparison of financial statements of 2 or more entities. सगळ्या एंटिटीजने सेम स्टँडर्ड्स वापरल्यामुळे, सेम रूल्स वापरल्यामुळे कंपॅरेबल फायनान्शियल स्टेटमेंट्स बनतात. शक्य आहे कंपॅरिझन कारण की सगळ्यांनी सेम पॉलिसीज वापरले. टू एन्हान्स रिलायबिलिटी ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट्स. सगळ्यांनी रूल्स वापरून जर फायनान्शियल स्टेटमेंट्स बनवले तर ऑब्व्हियसली त्याच्यावर जास्त विश्वास ठेवता येणार, ते जास्त रिलायबल असणार. अँड इट मीट्स द लीगल रिक्वायरमेंट्स इफेक्टिवली. जे स्टँडर्ड्स आहेत ते आपल्या गव्हर्मेंट रेकग्नाइज्ड बॉडीजने, प्रोफेशनल बॉडीजने म्हणजे लॉला लक्षात ठेवून स्टँडर्ड्स बनवलेले असतात.
त्यामुळे इट मीट्स द लीगल रिक्वायरमेंट्स इफेक्टिवली. तर ह्या गोष्टीला आपण समराईज करायचं म्हटलं तर what is the need for accounting standards? Understanding, procedures and practices, comparison, reliability and legal requirement. It promotes better understanding. It follows uniform. It helps accountant to follow uniform procedures and practices. It facilitates meaningful comparison of financial statements of two or more entities, and it enhance reliability of financial statements and to meet the legal requirements effectively. IFRS म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग स्टँडर्ड्स. तर इंटरनॅशनल कारण की इंटरनॅशनल आहे. फायनान्शियल रिपोर्ट अकाउंटिंगच्या ऐवजी फायनान्शियल रिपोर्टिंग हा वर्ड वापरला आहे. आणि स्टँडर्ड्स इंटरनॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग स्टँडर्ड्स IFRS are issued by the International Accounting Standard Board. IFRS is a set of international accounting standards stating how particular types of transactions and other events should be reported in financial statements. आता हे मल्टीनॅशनल कंपनीज, मोठ्या कंपनीजला जे वेगवेगळ्या कंट्रीमध्ये ट्रान्झॅक्शन्स करत आहेत त्यांना हे लागू असणार. त्यांना तसल्या टाईपचे ट्रान्झॅक्शन्स कसे रिपोर्ट करायचे ते कॉम्प्लेक्स असतात. त्याचे पण स्टँडर्ड्स कॉम्प्लेक्स ट्रान्झॅक्शन्स कसे रिपोर्ट करायचे ह्याचे एक काय म्हणतात खालती लिहिलं ना तसं इश्यू टू डेव्हलप अकाउंटिंग स्टँडर्ड्स दॅट वुड बी एक्सेप्टेबल वर्ल्ड वाईड. सगळ्यांना मान्य होतील असे आपण स्टँडर्डाईज करायला बघतोय टू इम्प्रूव्ह फायनान्शियल रिपोर्टिंग इंटरनॅशनली. त्याला समराईज काय करता येईल? इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्ड IFRS इश्यू करतं आणि ते सांगतं हाव त्यांनी काय होतं तर इट स्टेट्स हाव टू रिपोर्ट अ पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन, हाव टू रिपोर्ट, आणि they are issued to develop accounting standards that would be acceptable worldwide to improve financial reporting internationally. तर इंडियामध्ये ह्याला काय म्हणतात? अकाउंटिंग स्टँडर्ड्स. इन इंडिया स्टँडर्ड्स ऑफ अकाउंटिंग इज इश्यूड बाय द इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडिया ICAI. त्याची काउन्सिल आहे. द काउन्सिल ऑफ द ICAI कॉन्स्टिट्यूटेड अकाउंटिंग स्टँडर्ड्स बोर्ड. त्या लोकांनी अकाउंटिंग स्टँडर्ड्स बोर्ड बनवलं ऑन 21 एप्रिल 1977, रेकग्नायझिंग द नीड्स फॉर अकाउंटिंग स्टँडर्ड्स इन इंडिया. मग त्या बोर्डने इट फॉर्म्युलेट्स अकाउंटिंग स्टँडर्ड्स सो दॅट सच स्टँडर्ड्स मे बी एस्टॅब्लिश्ड बाय द काउन्सिल ऑफ द इन्स्टिट्यूट इन इंडिया. म्हणजे समराईज करायचं म्हटलं तर ICAIचं काउन्सिल असतं. त्या काउन्सिल बोर्डने बोर्ड बनवलं आहे अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्ड विच फॉर्म्युलेट्स अकाउंटिंग स्टँडर्ड. आता अकाउंटिंग स्टँडर्ड ते कसं फॉर्म्युलेट करतात तर द बोर्ड कन्सिडर्स द ॲप्लिकेबल लॉ, custom, usage, business environment and the international accounting standards while framing accounting standards in India. इंडियामधले स्टँडर्ड्स बनवताना आपले लॉ, इंडियाचे लॉ, आपले पूर्वजांपासून आलेले कस्टम, युसेज, बिझनेसमध्ये कसं एन्व्हायरमेंट आहे त्याप्रमाणे, आणि इंटरनॅशनलचे जे स्टँडर्ड्स आहेत ते सगळे धरून आपले इंडियन स्टँडर्ड्स बनवतात. कोण तर अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्ड फॉर्म्युलेट करतात, ICAI इश्यू करतं. तर ड्यू टू ग्लोबलायझेशन द अकाउंट्स प्रिपेअर्ड इन इंडिया मस्ट बी कम्पॅटेबल विथ अकाउंट्स प्रिपेअर्ड इन अदर कंट्रीज. आता बघायला गेलं तर आपले पण कितीतरी इंडियन कंपनीज आहेत जे इतर कंट्रीजमध्ये पण बिझनेस करतात, MNCs असतात. तर त्यांनासुद्धा इंटरनॅशनल लेवलला कम्पॅटेबल होतील असे आपल्याला अकाउंट्स प्रिपेअर करावे लागतात. दिस हॅज रिझल्टेड इन द एक्झिस्टिंग AS अकाउंटिंग स्टँडर्ड being converged with the IFRS International Financial Reporting Standards. त्याला त्याच्याबरोबर पकडून आपल्याला जे इंटरनॅशनल लेवलला मान्य होईल असे Ind AS त्यांनी बनवले. हॅज रिझल्टेड इन what is known as Ind AS.
Ind AS are basically the international accounting standards. अच्छा, हे अकाउंटिंग स्टँडर्ड आणि IFRS कन्वर्ज होतात आणि त्यांनी Ind AS बनतं. Ind AS are basically the international accounting standards which have been modified in accordance with Indian accounting practices, customs and traditions. म्हणजे काय, IFRSला जे इंटरनॅशनल स्टँडर्ड्स आहेत त्याला आपल्या स्टँडर्डप्रमाणे, म्हणजे त्याला आपल्या लॉज इंडियन प्रॅक्टिसेसप्रमाणे एक्सेप्ट होईल असं मॉडिफाय करतात. Presently, all big companies have to follow Ind AS rules, but smaller units are allowed to continue using AS. Business मोठा असेल, मोठे कंपनीजला Ind AS फॉलो करायचं आहे. स्मॉल कंपनीज आर स्टिल यूजिंग normal accounting standards. In future, it is expected that all business entities in India will migrate to Ind AS. नंतर हळूहळू ते सगळ्यांना ॲप्लिकेबल करतील. असं एकदम ॲप्लिकेबल करता येत नाही, हळूहळू फेज मॅनरमध्ये करतील. तर ICAIच्या काउन्सिलने आत्तापर्यंत 31 अकाउंटिंग स्टँडर्ड्स इश्यू केलेले आहेत आणि त्याच्यातले काही स्टँडर्ड्स टेक्स्टबुकमध्ये कन्सिडर केले आहेत, तर ते आपण बघू. AS1 Disclosure of accounting policies. According to this standard, accounting policies followed in the preparation and presentation of financial statements should form a part of financial statements and normally be disclosed in one place. जे काय अकाउंटिंग पॉलिसीज फॉलो केलेत फायनान्शियल स्टेटमेंट्स बनवण्यासाठी, प्रेझेंट करण्यासाठी, त्याला आपल्याला फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये इन्क्लूड करायचं आहे आणि एका जागेवरती डिस्क्लोज करायचं आहे की काय काय पॉलिसीज यूज केलेत, वापरलेत. अकाउंटिंग स्टँडर्ड 2 हा व्हॅल्युएशन ऑफ इन्व्हेंटरीजवरती आहे. अकॉर्डिंग टू दिस स्टँडर्ड, इन्व्हेंटरीज इन जनरल शुड बी व्हॅल्यूड ॲट लोअर ऑफ हिस्टॉरिकल कॉस्ट अँड नेट रिअलायझेबल कॉस्ट. लोअर ऑफ हिस्टॉरिकल कॉस्ट म्हणजे ज्या प्राईजला आपण तो ॲसेट, ती इन्व्हेंटरी विकत घेतली ती, आणि नेट रिअलायझेबल व्हॅल्यू म्हणजे ज्या प्राईजला ती आता आपण विकली तर आपण तेवढे पैसे वसूल करू शकतो अशी. अकाउंटिंग स्टँडर्ड 3 कॅश फ्लो स्टेटमेंट. According to this standard, a cash flow statement is prepared and presented for the period for which the profit and loss account is prepared. आता प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये प्रॉफिट लॉस त्या पिरियडचा असतो, पण कॅश आदल्या वर्षी, पुढच्या वर्षी असं पण मिळू शकतं. मग ॲक्च्युअल कॅशची स्थिती काय आहे कंपनीमध्ये ते कळण्यासाठी बुक प्रॉफिट्स, बुक लॉस ते P&Lमधून कळतं, पण कॅश पोझिशन काय आहे हे कळण्यासाठी आपल्याला कॅश फ्लो स्टेटमेंट्स बनवावं लागतात. की बिझनेस ॲक्टिव्हिटीजमधून किती कॅश जनरेट झाली, किती कॅश इक्विव्हॅलेंट्स आहेत वगैरे ते आपल्याला ह्याच्यातून कळतं. मग आहे अकाउंटिंग स्टँडर्ड 6 डेप्रिसिएशन अकाउंटिंग. अकॉर्डिंग टू दिस स्टँडर्ड, द डेप्रिसिएशन अमाउंट ऑफ एन ॲसेट should be allocated on a systematic basis for each accounting period during the useful life of an asset. तर एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर म्हणजे फिक्स्ड ॲसेट घेतलं 1 लाखचं, युजफुल लाईफ म्हणजे काय, किती वर्ष ते ॲसेट वापरता येईल. तर जनरली 5 वर्षाचं ते ॲसेट युजफुल लाईफ असते त्या ॲसेटची असं आहे. तर डेप्रिसिएशन SLM मेथडने आपण, असे बरेच मेथड असतात, इथे SLM मेथड घेऊया. म्हणजे आपण एका वर्षातच 1 लाखचे एक्सपेन्स दाखवणार नाही, तर 5 वर्षाचं लाईफ आहे तर आपण 5 वर्षात ते डिवाइड करणार. 1 लाख डिवाइड बाय 5 इयर्स, 20,000 पर ॲनम. म्हणजे अशा पद्धतीने आपण डेप्रिसिएशन चार्ज करणार सिस्टमॅटिक बेसिस पर ॲनम ड्युरिंग द युजफुल लाईफ ऑफ एन ॲसेट. 5 वर्ष ओव्हर 5 इयर्स. तर हे झालं डेप्रिसिएशन अकाउंटिंग, जे आपण डेप्रिसिएशनचं चॅप्टर असणार आहे त्या डिटेलमध्ये बघणार आहोत.
Accounting Standard 8, Accounting for Research and Development. According to this standard, the amount of research and development cost should be charged as an expense of the period in which they are actually incurred. तर R&Dचा एक्सपेंडिचर म्हणजे R&D एक्सपेंडिचर कधी चार्ज करायचा, तर इन द इयर ऑफ एक्सपेंडिचर, जेव्हा इन्कर होतील तेव्हा, असं हे स्टँडर्ड बोलतं. त्यानंतर अकाउंटिंग स्टँडर्ड 9, रेव्हेन्यू रेकग्निशन. This standard deals with the basis required for recognition of revenue items in profit and loss account of an enterprise. It lays down conditions to recognize revenues that arise from various transactions of an enterprise. व revenue recognition मध्ये P&L अकाउंटमध्ये revenues कसा रेकग्नाइज करायचा, कधी रेकग्नाइज करायचं आहे, आणि वेगवेगळ्या टाईपचे ट्रान्झॅक्शन्स आहेत, त्याचे कंडिशन्स काय आहेत, कंडिशन्स फुलफिल झाले की रेकग्नाइज करायचे, असं ह्या स्टँडर्डचं ओवरव्ह्यू आहे. Accounting Standard 10, Accounting for Fixed Assets. According to this standard, the cost of fixed assets should comprise of the original cost and any attributable cost of bringing the asset to its working conditions for its intended use. म्हणजे काय, ओरिजिनल कॉस्ट म्हणजे आता समजा मी एक मशीन विकत घेतली, त्याची ओरिजिनल कॉस्ट ज्या प्राईसला घेतली ती 10 लाख आहे, आणि पण तेवढाच खर्च नसतो ना, मला त्याला म्हणजे ते तुकड्यामध्ये आली होती, मग त्याला मला इन्स्टॉल करावं लागलं, त्याचे 10,000चे चार्जेस होते. हे त्याला एक बेस लागत होता कन्स्ट्रक्शनचा, तर तो बेस क्रिएट करण्यासाठी मला 20,000 अजून खर्च आला कन्स्ट्रक्शनचा. आणि एखादा त्याचा एक मॉड्यूल असेल जो सॉफ्टवेअर, त्यासाठी वेगळा सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावा लागत असेल वन टाईम, तर तो पण एक खर्च आला. मग ॲसेट सुरू करण्यासाठी नुसतं 10 लाखचा खर्च नाही ना, तो सुरू करण्यासाठी हा जो पुढचा खर्च पण झाला. एनी ॲट्रिब्युटेबल कॉस्ट ऑफ ब्रिंगिंग द ॲसेट टू इट्स वर्किंग कंडिशन, ते मशीन चालू होईपर्यंत जो काय खर्च होतो, जे चालू होऊन जे काम त्यांनी केलं पाहिजे ते काम सुरू होईपर्यंत जो काय खर्च होतो वर्किंग कंडिशनमध्ये आणण्यासाठी, तो सगळा आपण कॉस्ट कॅपिटलाइज करतो, म्हणजे फिक्स्ड ॲसेट म्हणजे मशीनच्या कॉस्टमध्ये इन्क्लूड करतो. रेकॉर्ड करताना आपण मशीन नुसतं 10 लाखाची नाही, तर आपण 10,35,000ची मशीन बुक करणार. अजून पण एक्सपेन्स असू शकतात. ट्रान्सपोर्टेशन म्हणजे मोठी मशीन आहे तर गाडी केली, लेबर्स उचलण्यासाठी, हे फिक्स करण्यासाठी लेबर, प्रोफेशनल फीज वगैरे असेल तर ते पण सगळं त्यात इन्क्लूड होणार. द फिक्स्ड ॲसेट शुड बी एलिमिनेटेड फ्रॉम द फायनान्शियल स्टेटमेंट ऑन डिस्पोजल ऑर वेन नो फर्दर बेनिफिट इज एक्सपेक्टेड फ्रॉम देअर यूज. एलिमिनेटेड म्हणजे काय, तर बुक्समधून काढायचं आहे, काढून टाकायचं आहे. कधी, जेव्हा डिस्पोज होईल. डिस्पोजल म्हणजे काय, फिक्स्ड ॲसेट नाहीचं होईल. नाहीचं कसं होणार, एकतर आपण सेल करू, त्याला सेल ऑफ ॲसेट होईल, किंवा एक रद्दीमध्ये म्हणतो ना, भंगारमध्ये स्क्रॅप करू त्याला. म्हणजे समजा मशीनला काय मार्केट नसेल, मग त्याचे बॉडी पार्ट्स आपण विकू शकतो. म्हणजे कसंही डिस्पोज कसंही करा, सेल करा किंवा स्क्रॅप सेल करा, किंवा गरज नाही की पूर्ण स्क्रॅप करेपर्यंतच वाट बघायची. जर त्या मशीनची पुढे जाऊन काय फायदाच होणार नसेल, नो फर्दर बेनिफिट इज एक्सपेक्टेड फ्रॉम देअर यूज, म्हणजे आता त्या मशीनमधून काहीच बनत नाही, काहीच इन्कम होत नाही, तर आपण ती बुक्समधून तेव्हाच राईट ऑफ करू शकतो, एलिमिनेट करू शकतो. आता आहे अकाउंटिंग स्टँडर्ड 12, अकाउंटिंग फॉर गव्हर्नमेंट ग्रांट्स. According to this standard, government grants should be recognized when there is an assurance that the enterprise will comply with the conditions attached to them. गव्हर्नमेंट ग्रँट देते, कंडिशन्स फॉलो केले तर असं काहीतरी असतं, नाहीतर मग ते ग्रँट्स माघारी द्यावे लागतात असं. मग आपण गव्हर्नमेंटचे ग्रँट्स रेकग्नाइज करायचे की नाही करायचे. जर आपण
मला जर गव्हर्मेंटचे ग्रँट मिळणार आहे आणि जर मी कंडिशन्स फॉलो करू शकणार असेल असं मला वाटतं, कन्फर्म असेल, तर तेव्हा मी ते ग्रँट म्हणून माझ्या बुक्समध्ये रेकॉर्ड करणार. जर मला गव्हर्मेंट ग्रँट मिळाले आणि काय माहिती उद्या परत माघारी द्यावं लागतं की नाही, मला जमते की नाही असं झालं, तर मग ते आत्ताच ग्रँट म्हणून रेकग्नाईज करून फायदा नाही ना. आपण कॉन्झर्वेटिझम कॉन्सेप्टमध्ये काय शिकलो आहे, जे सेफ राहायला शिकलो आहे ना. म्हणजे आधीच हा बेनिफिट आपण बुक करणार आणि नंतर मग तो परत लायबिलिटी म्हणून दाखवावं लागणार, असं नाही झालं पाहिजे. म्हणून कंडिशन्स जेव्हा फॉलो करता येणार असेल असं जेव्हा कन्फर्म होईल, अश्योरन्स होईल, देर इज अन अश्योरन्स दॅट एंटरप्राइज विल कम्प्लाय विथ द कंडिशन्स अटॅच्ड, मग आपण बुक करायचं आहे. मग आहे अकाउंटिंग स्टँडर्ड 13, अकाउंटिंग फॉर इन्व्हेस्टमेंट्स. अकॉर्डिंग टू दिस स्टँडर्ड, an enterprise should disclose the current and long-term investments distinction in its financial statements. आता करंट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे काय? करंट इन्व्हेस्टमेंट शुड बी कॅरीड इन द फायनान्शियल स्टेटमेंट्स ॲट द लोअर कॉस्ट और फेअर व्हॅल्यू. करंट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे जनरली जे अप टू 1 yearचे इन्व्हेस्टमेंट्स असतात ते करंट इन्व्हेस्टमेंट्स. मग दोज आर व्हॅल्यूड ॲट लोअर ऑफ कॉस्ट और फेअर व्हॅल्यू. However, long-term investments should always be carried in the financial statements at the cost price. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असेल तर त्याला कॉस्ट प्राईसमध्येच दाखवायचं. करंट असेल, लॉंग टर्म म्हणजे ऑब्व्हियसली मोर दॅन 1 yearचं इन्व्हेस्टमेंट असेल तर. अच्छा, मग आहे नेक्स्ट अकाउंटिंग स्टँडर्ड 22, अकाउंटिंग फॉर टॅक्सेस ऑन इन्कम. According to this standard, tax expenses for the period comprising current tax and deferred tax should be included in the determination of the net profit or loss for the period. इन्कम टॅक्स पर्पजसाठी ते इन्क्लूड नसेल, पण आपल्याला बुक प्रॉफिट करण्यासाठी, बुकचं अकाउंटिंग करण्यासाठी, आपल्याला आपला प्रॉफिट किती झाला, लॉस किती झाला हे फाइंड आउट करण्यासाठी आपण जे काही इन्कम टॅक्स चं अकाउंटिंग करतोय ते पण आपण कन्सिडर करणार प्रॉफिट लॉस डिटरमाइन करण्यासाठी, प्रॉफिट लॉस काढण्यासाठी. सो लेट्स समराइज द अकाउंटिंग स्टँडर्ड्स. अकाउंटिंग स्टँडर्ड 1 हा डिस्क्लोजर ऑफ अकाउंटिंग पॉलिसीज वरती आहे, ज्याच्यात आपण अकाउंटिंग पॉलिसीज एका जागेवर सगळे डिस्क्लोज करतो. अकाउंटिंग स्टँडर्ड 2 व्हॅल्युएशन ऑफ इन्व्हेंटरीज, ज्याच्यामध्ये लोअर ऑफ हिस्टॉरिकल कॉस्ट और नेट रिअलायझेबल व्हॅल्यू कन्सिडर होतं. त्यानंतर कॅश फ्लो स्टेटमेंटमध्ये आपल्याला कॅश फ्लो जनरेट किती झालं ते दिसतं. डेप्रिसिएशन अकाउंटिंग स्टँडर्ड 6, त्याच्यामध्ये युजफुल लाईफ जी काय असेल त्या पिरियडमध्ये आपल्याला डेप्रिसिएशन सिस्टमॅटिक मॅनरमध्ये करायचं असतं. अकाउंटिंग फॉर रिसर्च अँड डेव्हलपमेंट आणि अकाउंटिंग स्टँडर्ड 9 रेव्हेन्यू रेकग्निशनमध्ये हा एक्सपेन्स कधी रेकग्नाईज होतो, जेव्हा इन्कर होतो तेव्हा. रेव्हेन्यू कधी रेकग्नाईज होतं, जेव्हा कधी रेकग्नाईज होतं, काय कंडिशन्सने होतं ते आपल्याला सगळं अकाउंटिंग स्टँडर्ड 9मध्ये कळतं. कंडिशन्स फॉलो झाले तर रेकग्नाईज करायचं, ते कंडिशन्स पण अकाउंटिंग स्टँडर्ड 9मध्ये डिटेलमध्ये आहेत. त्यानंतर आपल्याला अकाउंटिंग स्टँडर्ड 10 हा आपण जरा डिटेलमध्ये बघितला की कॉस्ट ऑफ फिक्स्ड ॲसेटमध्ये काय येतं, तर ओरिजिनल कॉस्ट प्लस एनी ॲट्रिब्युटेबल कॉस्ट ऑफ ब्रिंगिंग द ॲसेट टू इट्स वर्किंग कंडिशन्स फॉर इट्स इंटेंडेड यूज. आणि फिक्स्ड ॲसेट इज एलिमिनेटेड when it is disposed of or when no further benefit is expected from their use. अकाउंटिंग स्टँडर्ड 12मध्ये अकाउंटिंग फॉर गव्हर्मेंट ग्रांट्स होतात. आपण कधी ग्रांट्स रेकॉर्ड करतो, when we are assured that the enterprise can comply with the conditions. आणि अकाउंटिंग स्टँडर्ड 13मध्ये आपल्याला करंट इन्व्हेस्टमेंट्स आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट्स दाखवावं लागतात. करंट इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला कॉस्ट और फेअर मार्केट व्हॅल्यूला दाखवावं लागतात आणि लाँग टर्म आपल्याला कॉस्टला दाखवावं लागतात. फेअर व्हॅल्यू ना इन्व्हेस्टमेंटचं
काय आहे फेअर व्हॅल्यूला दाखवावं लागतं आणि लॉंग टर्म कॉस्टला दाखवावं लागतात आणि अकाउंटिंग स्टँडर्ड 22 अकाउंटिंग फॉर टॅक्सेस ऑन इन्कम त्यामध्ये करंट टॅक्सेस डेफर्ड टॅक्सेस हे P&Lमध्ये दाखवावं लागतात टू डिटरमाइन प्रॉफिट ऑर लॉस. तर ही झाली समरी अकाउंटिंग स्टँडर्ड्सची. थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ. समरी नोट्स आणि अपडेट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळतील आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांबरोबर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनवर क्लिक करा पुढचे नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.